आजची रेसिपी आहे अंड्याचं भुजणं। ही एक ग्रेव्ही आहे व ती चपातीसोबत किंवा गरम गरम भातासोबत सर्व करतात। गरम भातासोबत तर ती अत्यंत रुचकर लागते। ह्या ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणारे साहित्य आपण बघूया। इथे 4 अंडी घेतलेली आहेत। त्यानंतर 3 बारीक चिरलेले टोमॅटो। त्यानंतर मी घेतले इथे 3 बारीक चिरलेले कांदे। इथे 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत। 2 मोठा चमचा तेल, चवीनुसार मीठ, 1.5 छोटा चमचा गरम मसाला, 5 छोटे चमचे काश्मीरी लाल तिखट, 12 मध्यम आकाराचे लसूण पाकळ्या बारीक चिरून आणि थोडंसं आलं, 3 हिरव्या मिरच्या मधून उभ्या कट करून आणि कोथिंबीर। चला तर कृती बघूया। आपण इथे हाय फ्लेमवर एक पॅन तापत ठेवलेला आहे आणि पॅन व्यवस्थित गरम झाल्यावर आपण त्यात घालणार आहोत 2 मोठे चमचे तेल। आता तेल व्यवस्थित तापल्यावर आपण बारीक चिरलेली लसूण आणि किसलेलं आलं घालणार आहोत आणि अर्धा मिनिट परतून घेणार आहोत। आला लसूण परतल्यावर यात आपण घालणार आहोत कांदा आणि कांदा अगदी लाल होईस्तोवर आपण व्यवस्थित मोठ्या फ्लेमवर परतून घेणार आहोत। हे कांदा व्यवस्थित परतून झालाय। 7-8 मिनिटं कांदा परतून घेतला आणि त्यात आपण आता टोमॅटो घातलाय आणि कांद्याप्रमाणेच आपण 7 ते 8 मिनिटं हाय फ्लेमवर टोमॅटो पण व्यवस्थित परतून शिजवून द्यायचं आहे। 2 मिनिटं टोमॅटो कांद्यावर व्यवस्थित परतून घेतल्यावर आपण झाकण ठेवून तो 5 मिनिटं हाय फ्लेमवर शिजू देणार आहोत। इन्ग्रेडियंट्समध्ये हळद हा पण एक महत्त्वाचा विषय आहे। जेव्हा आपण नॉनव्हेज रेसिपी करतो, ती अंडा असो मासे असो, तर आपण त्यात हळद घालणं जरुरीचं आहे। तेव्हा आता आपण इथे मसाले आणि हळद हे सगळं घालणार आहोत। पहिलं आपण घालूया पाव छोटा चमचा हळद घालते मी इथे। ती गरम मसाला पावडर घातली आहे मी 1.5 चमचा आणि 5 छोटे चमचे लाल तिखट। गॅसचा फ्लेम लो करून आपण आता हे सर्व मसाले कांदा टोमॅटो मध्ये व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत। 1-2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। पुन्हा गॅसचा फ्लेम हाय करून आता इथे 1 छोटा ग्लास पाणी घालायचं आहे। तुम्हाला जर ही ग्रेव्ही पातळ हवी असेल तर तुम्ही 2 ग्लास पाणी घातलं तरी चालेल। आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करायचे। ह्या ग्रेव्हीचा असा छान तवंग वरती आलेला आहे। ग्रेव्हीवरती बघा। ग्रेव्हीमध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ घालणार आणि 1-2 मिनिटं आपण हाय फ्लेमवर ही ग्रेव्ही व्यवस्थित उकळायला ठेवणार। मीठ घातल्यानंतर 3 हिरव्या मिरच्या ज्या कट करून घेतलेल्या आपण त्या घातल्या मी आणि 2 मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित ग्रेव्ही उकळायला ठेवलेली आहे। ग्रेव्हीला चांगला तवंग सुटल्यावर आपण आता त्यात एक अंड फोडून घालणार आहोत। 4 अंड्यांची ही ग्रेव्ही आहे। 4 अंड्यांसाठी प्रमाण दिलेलं आहे। अशा प्रकारे 4ही अंडी फोडून
ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. अशा प्रकारे ही ग्रेव्ही दिसते बघा. आता या ग्रेव्हीमध्ये अंडी व्यवस्थित शिजवून द्यायची आहेत आपल्याला. आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आणि झाकण ठेवून शिजू देणार. अंडी 5 मिनिटं हाय फ्लेमवर शिजल्यानंतर आपण पॅनचं झाकण उघडणार आहोत. अंड्याचं भुजणं ही रेसिपी अशा प्रकारे तयार झालेली आहे. ही गरम भातासोबत किंवा चपातीसोबत खा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा.